communication? You went to the college? Yes, you went to college? Yes or no? हॅलो, एम आय ऑडिबल? आवाज येतोय ना? हो हो मॅम. ओके ओके. अच्छा, रेस्पॉन्स येत नाही ना, मग मला कळत नाही आवाज येतोय की नाही, तर मीच बडबडत बसली. ओके, सो last time if you remember we had studied different channels, how the things move in the corporate or in the organization through channels, कसं communication होतं. We have seen all those things, advantages, disadvantages, then informal channels, grapevine बघितलं होतं आपण, how managers make use of this grapevine, that we have seen. And now today our next topic is verbal communication. Now communication, what is communication? We have seen in the beginning of our class that how to do an effective communication, how to speak so that the other person will understand what are you trying to speak. So this is how you will be working on your communication skills. Now we'll see the communication is divided into verbal and non-verbal. म्हणजे जेव्हा पण आपण बोलतो तेव्हा जर तुम्ही मेहरबियन म्हणून एक सायंटिस्ट होता, त्याचा जर रूल पाहिला पुढे आहे ते, की त्याच्या म्हणण्याप्रमाणे तुमच्या वर्ड्सचा काही पर्सेंटेज इम्पॅक्ट आणि तुमच्या नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचा. नॉन व्हर्बल मध्ये काय येतं? तुमची बॉडी लँग्वेज, तुमचे एक्सप्रेशन्स, तुमच्या हँडच्या मुवमेंट, राईट, तुमचे आय कॉन्टॅक्ट, ह्या सगळ्यांचा इम्पॅक्ट पण तितकाच होतो जेवढा तुमच्या नुसत्या वर्ड्सचा होतो. सो तुम्हाला ओव्हरऑल सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला लागतं जेव्हा तुम्हाला एक इम्प्रेसिव्ह कम्युनिकेशन करायचं असतं. सो नाव फर्स्ट विल स्टार्ट विथ द वर्बल कम्युनिकेशन. सो वर्बल कम्युनिकेशन म्हणजे काय? वर्बली बोलणं म्हणजे द थिंग्स दॅट यू आर युझिंग युअर माउथ, यू आर युझिंग वर्ड्स, यू आर युझिंग सेंटेन्सेस टू एक्सप्रेस व्हॉट एव्हर यू वॉन्ट टू से. Okay, so it refers to the production of spoken language to send the intention or message to the listener. So you are sending whatever the message you want to send through using words and sentences. So असं असतं verbal communication. आता verbal communication ला काय impact करतं? तर mainly things that impact your verbal communication is tone, word stress, volume, rate of speech, pause, vocabulary आणि pronunciation. Sorry. So these are the things which impact. आता टोन इतका महत्वाचा आहे, लक्षात ठेवा, इतका महत्वाचा आहे की तुमच्या टोनिंगनी तुम्ही वर्ड्स काही वापरा, पण तुम्ही जर टोन राईट वापरला नाही तर त्या बोलण्याचे वेगवेगळे अर्थ निघू शकतात. ओके, फॉर एक्झाम्पल, आता जर सपोज कोणीतरी आपल्या क्लासमध्ये लेट जॉईन झालं फॉर एक्झाम्पल, आणि मी विचारलं सो वाय आर यू लेट. ओके, हा एक टोन वापरला मी आणखीन वेगळा टोन वापरला, सो वाय आर यू लेट. ओके, अजून थोडासा हा हार्श टोन झाला हा. आता अजून मी असा वापरला, सो वाय आर यू लेट, राईट. सो मी जेव्हा माझं टोन आणि व्हॉल्यूम चेंज करतेय, माझ्या बोलण्याचा इम्पॅक्ट वेगळा होते. शब्द मी तेच वापरते, वर्ड तेच आहेत, सो वाय आर यू लेट हेच वापरले, पण टोन बदलला तसा त्याचा अर्थ बदलला. पहिल्या टोनिंग मध्ये मी काय म्हटलं, सो वाय आर यू लेट, हा टोन इतका सिम्पल आणि सरळ होता की ज्याच्यामुळे वेन समबडी लिसन्स टू सच टाइप ऑफ टोन, तर व्यक्ती तुम्हाला पॉझिटिव्हली रेस्पॉन्ड करेल. ते काय रिझन आहे ते खरं सांगायला त्याला भीती वाटणार नाही. ही विल से, हा मॅम ऍक्च्युली आय गॉट स्टक इन सम मीटिंग अँड दॅट इज वाय आय वॉज लेट, और आय वॉज ट्राईंग बट आय हॅड एन इंटरनेट इश्यू, दॅट्स आय वॉज नॉट एबल टू जॉईन अर्ली, व्हॉट एव्हर द थिंग. ओके, तो सांगेल. म्हणजे सेकंड टोन मध्ये त्याच्या लक्षात येईल की मॅम इज अँग्री. ओके, सो वाय आर यू लेट असं म्हटलं तर त्याला कळेल की मॅमला राग आलाय, पण ठीक आहे, मी फक्त मान खाली घालून सॉरी म्हणू शकतो. सो व्हॉट ही विल डू, विल स्टँड अँड से सॉरी मॅम, राईट, एवढंच म्हणेल. पण थर्ड टोन मध्ये मी जेव्हा जोरात आवाज वाढवला, सो वाय आर यू लेट, मी असं विचारलं, तेव्हा त्याच्यानंतर तो व्यक्ती काहीच बोलणार नाही आणि तो नुसता खाली मान घालून उभं राहणार आहे, राईट. सो युअर टोन, the way you are speaking to others, the way tone you are using is going to create the impact. लक्षात ठेवा, तुमच्या बोलण्याने तुम्ही समोरच्याला प्रोवोक करू शकता तुमच्याशी भांडायला.
तुम्ही प्रोवोक करू शकता एखाद्याचा सिम्पल वर्ड्स मध्ये पण इन्सल्ट करायला. तुम्ही प्रोवोक करू शकता गोष्टी टू हॅपन इन अ वे यू वॉन्ट देम हॅपन जस्ट बाय युझिंग द डिफरंट टोन्स. म्हणून टोन वरती काम करा. कधी कधी असं असतं की काही मुलांचं मी एक्झाम्पल बघते म्हणजे सराउंडिंग मध्ये की दे हॅव नो इंटेन्शन्स ऑफ हर्टिंग एनीबडी. दे हॅव नो इंटेन्शन्स ऑफ आर्ग्युइंग. They have no intentions of sounding like an arrogant person, but their tone makes other person feel that the person is very arrogant. He is trying to be very adamant. Okay, अशा टाईपचं त्याच्याबद्दलचं फील येऊन जातो समोरच्याला. कशामुळे? फक्त टोनिंग मुळे. राईट. सो तुमच्या कॉन्व्हर्सेशन्स मध्ये whenever you are communicating with someone, whenever you are talking to someone, always see what type of tone you use. सो राईट वे काय असतो? अग्रेसिव्ह, ओरडून बोललेलं असं आपलं टोनिंग नसावं. खूप रूड टोनिंग नसावं. टोन मध्ये थोडासा सॉफ्टनेस असावा, थोडासा रिस्पेक्टफुलनेस असावा, जेणेकरून समोरच्याला पण तुम्ही अप्रोचेबल वाटता. जर टोन तसा नसेल ना, तर समोरच्याला तुमच्याशी येऊन बोलावंच वाटत नाही. इमॅजिन ना, इफ सम ऑफ युअर टीचर हु इज ऑलवेज शाउटिंग ॲट यू, हु इज ऑलवेज इन द हाय पिच, हु इज ऑलवेज कमिंग अँड स्पीकिंग इन अ व्हेरी लाऊड टोन, तर ऑब्व्हियसली काय होतं, एक फिअर बसून जातो मनामध्ये. And you start avoiding such type of person, and instead of venting out what happened and why you did this, you start hiding the things, or you just don't want to speak anything. You just take a blame and say sorry. Instead of explaining की काय झालं, तुम्ही ब्लेम घेऊन मोकळे होता की ठीक आहे मी चुकलो, आय एम सॉरी म्हणून. हे कशामुळे होतं माहितीये? टोनिंगमुळे. सो ऑलवेज वर्क ऑन युअर टोन. युअर टोन क्रिएट अ लॉट ऑफ इम्पॅक्ट अबाउट युअर कम्युनिकेशन. रिस्पेक्टेबल टोन असावा, व्हॉल्यूम लो असावा कायम, त्या टोन मध्ये अरोगन्स नसावा बोलताना. यू हॅव टू बी सॉफ्ट स्पोकन. राईट. तुमचं काइंड हार्टेडनेस, सॉफ्ट स्पोकननेस हा तुमच्या टोन मधनं रिफ्लेक्ट होतो. सो युअर टोन प्लेज अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल इन युअर कम्युनिकेशन, अँड ट्रस्ट मी, स्टार्ट वर्किंग ऑन इट. राईट. तुम्ही कधी पण एखाद्या वेळेस तुमचे कोणाशी वाद झाले असतील किंवा कधी मिसअंडरस्टँडिंग क्रिएट झाले असतील, थोडंसं फ्लॅशबॅकला जाऊन विचार करा की ह्या टोनिंगमुळे तर नाही ना झालं. कधी कधी तुमचं इंटेन्शन नसताना तुम्ही कोणाला तरी दुखवत असाल बोलण्यातनं, शब्दातनं, तर ते टोनिंगमुळे जास्त दुखवलं जातं रॅदर दॅन तुमच्या वर्ड्समुळे. वर्ड्स तर सिम्पल असतात, पण तुमचे सार्कॅझममुळे तुमच्या टोन मध्ये सार्कॅझम येतो आणि त्या सार्कॅझममुळे तुम्ही समोरच्याला दुखवता. सो ऑलवेज वर्क ऑन युअर टोनिंग, स्पेशली ऑन द प्रोफेशनल लेवल. तुम्हाला सार्कॅस्टिकली कोणाला बोलायचंय, तुम्ही तसा टोन वापरला तर समोरचा वेडा नसतो. त्याला लगेच कळतं की हा व्यक्ती मला इनडायरेक्टली टॉन्ट मारतोय, हा व्यक्ती इनडायरेक्टली माझी मजा घेतोय. सो यू हॅव टू बी व्हेरी कॉशियस वेन यू आर स्पीकिंग ॲट द जॉब प्लेस, लाईक इन द कमर्शियल सॉरी इन द कॉर्पोरेट. तुमच्या जॉबच्या ठिकाणी यू हॅव टू बी व्हेरी स्पेसिफिक अबाउट दिस. सो फर्स्ट इज टोन. दुसरं इज वर्ड स्ट्रेस. वर्ड स्ट्रेस म्हणजे व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट कोणाला तरी पटवून द्यायची आहे, तर त्या स्पेसिफिक महत्वाच्या गोष्टींवर तुम्ही स्ट्रेस देता. लाईक फॉर एक्झाम्पल, whenever I'm teaching something and if I want to say toning is very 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 important, आता मी काय करतेय, व्हेरी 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 इम्पॉर्टंट वर इतका स्ट्रेस देतेय की त्याच्यामुळे तुम्हाला अनकॉन्शियसली जाणवते की ही गोष्ट खूप महत्वाची आहे. राईट. मी नंतर काय म्हणते, वर्ड ट्रेस इज ऑल्सो इम्पॉर्टंट, बट टोन इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता या व्हेरीवर मी परत जोर दिला, त्याच्यामुळे काय झालं, तुम्हाला कळायला लागलं की काहीतरी ती जी टोनची गोष्ट आहे, इट इज रिअली इम्पॉर्टंट अँड आय शुड पे अटेन्शन टुवर्ड्स इट. So whenever you are conversing, if the things are to be understood, they are really very important. They have to be remembered by others. You have to show the stress on that typical words. राईट. त्या स्ट्रेसमुळे, राईट वर्ड्सच्या स्ट्रेसमुळे ती गोष्ट समोरच्याच्या डोक्यामध्ये बसते, कारण त्या स्ट्रेसमुळे त्याला जाणवतं की हे काहीतरी महत्वाचं आहे आणि तो तुमच्याकडे लक्ष द्यायला लागतो. सो यू हॅव टू यूज दॅट वर्ड स्ट्रेस. सो यू हॅव टू स्ट्रेस द वर्ड्स at the right time, on the right place. Okay, while conversing the thing, this again creates a good impact. Volume. You have to always use a good volume for the conversation depending on the situation. Like for example, if you are conversing to someone face to face, okay, you have to use the normal low volume and normal tone when you are conversing face to face.
इफ यू आर कॉन्व्हर्सिंग विथ समवन इन अ व्हेरी कॉन्फिडेन्शियल मॅनर, तेव्हा तुमचं व्हॉल्यूम थोडासा लो असणार आहे, सो दॅट यू मेक शुअर नोबडी एल्स कॅन हिअर अबाउट इट, राईट? तेच तुम्ही प्रेझेंटेशन देताय and you are standing in front of a mob and it is a big hall. In the big hall you are giving the presentation, so hall मध्ये शेवटच्या माणसापर्यंत तुमचा आवाज पोहोचायला you have to be little bit louder even though you have mics, but you can't speak very slowly. आता मी शिकवताना पण जर असं म्हटलं की verbal communication refers to the production of spoken language to send intention message to listener, means by verbal communication you can send the message to a listener. These are the points that are important: tone, word stress, volume, rate of speech and pause. Now see, my volume is so low, there is no energy to it. If I am not showing energy, how could you feel that active to listen that thing? राईट? टीचरनी एनर्जी नाही दाखवली तर स्टुडंट्स पण लेथार्जिक होतात. ऑलरेडी ऑनलाईन करायचं म्हणजे अर्ध हे असतं. तुम्ही दिवसभर काम करून येऊन आता लेक्चर ऐकताय, तर तुमची बॉडी लँग्वेज ऑलरेडी टायर्ड आहे. आज किती दिवसभर मेंटल स्ट्रेस झालाय माहित नाही. मेंटली ग्रास्पिंग पण स्लो आहे कारण तुम्ही ऑलरेडी टायर्ड आहात. सो त्याच्यामध्ये तुम्ही हे क्लासेस करताय. सो आता आमची जबाबदारी वाढते की वी हॅव टू बी व्हेरी ऍक्टिव्ह इन आवर कॉन्व्हर्सेशन सो दॅट तुम्ही चार्ज राहता आणि हे ऐकता. सो हे सगळं तुमच्या व्हॉल्यूम थ्रू होतं. दिस ऑल थिंग्स यू मेक थ्रू व्हॉल्यूम. आता क्लासमध्ये कधी कधी एस्पेशली मुलींचा प्रॉब्लेम असतो बघा, खूप सॉफ्ट स्पोकन आणि इतकं हळू बोलतात ना. काही मुली अशा एकदम नाजूक बोलतात, त्या प्रेझेंटेशन देतात ना तरी त्यांच्या प्रेझेंटेशनचा काही इम्पॅक्ट पडत नाही लोकांवरती. म्हणजे लिटरली वेन दे आर गिव्हिंग प्रेझेंटेशन इन द क्लासरूम्स, दे आर लाईक टॉकिंग टू समवन. फक्त पुढचे 2-3 बेंचेस ऐकत असतात, मागच्या लोकांचा आपला आपला उद्योग सुरू असतो. कोणाची गंमत चाललेली असती, कोणी काही मस्ती करतं बसतं, कोणी आपलं प्रेझेंटेशनवर काम करते, कारण त्यांना ऐकूच जात नाही प्रेझेंटेशन. आणि दुसरी गोष्ट, तुमचा व्हॉल्यूम क्राऊडला होल्ड करून ठेवतो. बिकॉज ऑफ युअर व्हॉल्यूम यू आर होल्डिंग द क्राऊड टुवर्ड्स यू. सो दॅट वे यू हॅव टू चूज द राईट व्हॉल्यूम डिपेंडिंग ऑन द सिच्युएशन. But in normal conversation, it has to be low. Because if you raise your volume, it sounds like you are shouting on someone. Right? कधी कधी कोणाचे नॅचरलच व्हॉल्यूम हाय असतो. स्पेशली साऊथ इंडियन्सचा असतो बघा. साऊथ इंडियन लोकांचं स्पेशली आय हॅड बीन इन बेलगम फॉर 2 years. सो ते कानडी लोक जे असतात ना त्यांना मुळातच थोडंसं ओरडून बोलायची सवय असते. सो त्यांचं नॉर्मलच व्हॉल्यूम हाय असतो बोलण्याचा. अशा लोकांचं बऱ्याचदा बोलणं ओरडल्यासारखं वाटतं. इट सीम्स लाईक दे आर शाउटिंग ऑन यू, दे आर स्क्रीमिंग ऑन यू असं वाटायला लागतं आपल्याला. सो ऑलवेज मेंटेन द राईट व्हॉल्यूम, राईट टोन वेन एव्हर यू आर कॉन्व्हर्सिंग. तुमच्याबद्दल जर असे गैरसमज होत असतील ना लोकांचे, तुम्ही जर हा प्रॉब्लेम फेस करत असाल की मी बोललं की मॅम मला ते नेहमी ॲरोगंट म्हणतात, मी काही बोलायला गेलं की माझं वेगळाच अर्थ काढून माझ्याशी भांडायला उठतात लोक, जर हे तुमचे प्रॉब्लेम होत असतील ना तर थोडंसं तुमच्या टोनिंग, व्हॉल्यूम, राईट, पिच ह्याच्यावरती थोडंसं लक्ष द्या की तुमच्याकडनं ही चूक होत नाहीये ना. आर यू ट्राईंग टू प्रोजेक्ट युअर सेल्फ इन दॅट वे विच इज क्रिएटिंग दॅट काइंड ऑफ इम्प्रेशन अबाउट यू. होऊ शकतं ना, कळत न कळत होऊ शकतं. सो जस्ट टेक अ लुक ॲट इट. Rate of speech. Now this is what I have observed, especially when you are speaking in English. Some of the students has misbelief कि whenever you speak English very fast, it sounds like you are very good in it. Right? It is actually a wrong concept. प्रॅक्टिकली लोक तुम्हाला इंग्लिश येत नाही असं समजतात जेव्हा तुम्ही खूप फास्ट इंग्लिश बोलायला जाता. त्याचा अर्थ असा असतो की तुम्ही इतकं फास्ट बोलता की समोरच्याला कळलंच नाही पाहिजे तुमच्या मिस्टेक्स काय होत आहेत ते. आयडियली इट इज आहे. तुम्ही युके, US या कंट्रीजचे इंग्लिशचे टेड टॉक्स ऐका. टेड टॉक्स सोडून दे, कुठल्या तरी मुलाखती ऐका. टेड टॉक्स नका ऐकू कारण ते मॅनिप्युलेटेड आणि खूप प्रॅक्टिस्ड असतं सगळं. तर तुम्ही हे ऐका, एखादी मुलाखत घेतात ना त्यांच्या मुलाखत ऐका, UK बेस्ड माणसाची आणि US बेस्ड माणसाची. यू विल सी हाऊ शांत, एस्पेशली UK बेस्ड लोक असतात ना ते खूप शांतपणे इंग्लिश बोलतात. एकदम हळूहळू पॉज घेत शांतपणे इंग्लिश बोलतील. दे विल नेव्हर बी इन हरी सो मच टू स्पीक. राईट? थोडंसं फास्ट अमेरिकन बोलतात आणि ते थोडंसं नाकातनं बोलतात अमेरिकन. आपण लोक इंडियामध्ये UK इंग्लिश फॉलो करतो. सो रेट ऑफ स्पीच इज ऑल्सो इक्वली इम्पॉर्टंट. प्रेझेंटेशनला हे मला जाणवतं की मुलं जेव्हा इंग्लिशमध्ये प्रेझेंटेशन देतात ना असे पळतात
जसं त्यांच्या मागे गाडी लागली का काहीतरी लागलंय. पटपट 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 बोलून कधी संपवून टाकतो एकदाचं प्रेझेंटेशन. मग समोरच्याला कळू दे नाही कळू दे त्यांना काही घेणं देणं नसतं. कारण ते पुढे येऊन उभं राहायचा फिअर आलेला असतो. ते कधी एकदाचं संपतं आणि थँक यू म्हणून मी माझ्या सीटवर जाऊन बसतो असं झालेलं असतं त्यांना. सो ह्याच्यामध्ये काय होतं रेट ऑफ स्पीच खूप फास्ट होतो. फास्ट झाल्यामुळे लोकांना सगळे पॉइंट्स नीट ऐकता येत नाही. त्यांच्या ब्रेनमध्ये ते डायजेस्ट होईपर्यंत लाईक टू रिमेंबर द थिंग तेवढा पॉजच देत नाही तुम्ही. राईट एकामागे एक एकामागे एक गोष्टी बंबाड केल्या जातात. सो दे डोंट अंडरस्टँड फायनली सगळं क्लटर होतं माइंडमध्ये. दे डोंट रिमेंबर व्हॉट इज बीन सेड इन दिस प्रेझेंटेशन. सो रेट ऑफ स्पीच इज व्हेरी इम्पॉर्टंट. इक्वली इम्पॉर्टंट इज पॉज. हाऊ टू टेक अ पॉज ऍट द राईट प्लेस. आता तुम्हाला एक इन्सिडेंट सांगते कॉलेजमध्ये झालेला. मी कधी कधी असे कॉलेजमध्ये ऑफलाईनला असा प्रोजेक्ट देते की मी स्किट्स चे टॉपिक देते आणि क्लासरूम मध्ये मुलांचे ग्रुप्स करते आणि ग्रुपमध्ये त्यांना ते त्या टॉपिक वरती स्किट बसवायला सांगते. छोटे छोटे स्किट विच दे कॅन डू इन द क्लासरूम ऑल्सो. आणि त्याच्यामध्ये एकच कंडिशन असते की प्रत्येकाला इंग्लिशमध्ये डायलॉग पाहिजे अँड एव्हरीबडी विल बी ऍक्टिंग. असं नको की मॅम मी डिरेक्टर होतो आणि मी स्क्रिप्ट लिहून दिली मी काही आता करणार नाही ऍक्टिंग. मी म्हटलं असं चालणार नाही. एव्हरीबडी हॅज टू शो मी द की दे आर हॅव्हिंग द कपॅसिटी टू स्पीक इन इंग्लिश अँड ऍक्ट. तर एकदा एका ग्रुपला मी असाच ऍक्ट दिला होता आणि त्यांना त्यांनी ऍडव्हर्टाइजमेंट हा टॉपिक होता त्यांना की दे हॅव टू डू समथिंग रिगार्डिंग ऍडव्हर्टाइजमेंट. त्यांनी काय केलेलं हेअर ऑइल चूज केलं होतं. राईट दे हॅव चूज द हेअर ऑइल प्रोडक्ट. आणि त्यांनी सिनारिओ असा क्रिएट केला होता की दोन मुलं येतात घरामध्ये. ते दोघं एकमेकांशी थोडंसं इंग्लिशमध्ये कॉन्व्हर्स करतात. भाऊ दाखवले दोघं आणि ते टीव्ही ऑन करतात. टीव्ही ऑन केल्यावर एक ऍड येते. ती ऍड म्हणजे एक दुसरा मुलगा येऊन तिथं परफॉर्म करतो. हा मुलगा जो परफॉर्म करून येणार होता तो इंग्लिशमध्ये खूप वीक होता. राईट आणि त्यालाच मेन रोल देऊन टाकला यांनी. असे हुशार होते हे. तर त्याला तो मेन ऍडव्हर्टाइजमेंटचा रोल दिला. आता झालं काय त्यांनी तो सीन केला. ती दोन मुलं आली त्यांनी तो टीव्ही ऑन केला आणि हा मुलगा असा छान तेलाची बाटली अशी खाली हातात त्यांनी लपवलेली आणि आला समोर. मग स्क्रीनवर आल्यासारखं येऊन म्हणतो की डू यू हॅव प्रॉब्लेम विथ युअर हेअर. असं त्यांनी सुरुवात केली. डू यू हॅव एनी प्रॉब्लेम विथ युअर हेअर. सो वी हॅव द आन्सर. आणि मग असं तो ते तेल दाखवतो आणि तो म्हणतो की दिस ऑइल विल रिमूव्ह ऑल युअर हेअर. राईट आणि शांत झाला. जे क्राऊड हसायला सुरुवात केली. दिस ऑइल विल रिमूव्ह ऑल युअर हेअर्स म्हणून गप्प बसला. सगळ्यांनी हसायला सुरुवात केली. आणि मग त्या हसण्याच्या नादात तो काहीतरी बडबडला ते कोणीच ऐकलं नाही आणि परत म्हटला अँड दिस इज फॉर बोथ बॉईज अँड गर्ल्स. परत जोरजोरात सगळेजण हसायला लागले. आता मग बाय द एंड सगळं हसणं थांबलं. मी त्याला म्हटलं बाळा हे कुठल्या लॉजिकचं तुझं तेल आहे. हेअर रिमूव्हल आहे का काय आहे. तू काहीतरी ते इंट्रोडक्शन दे. तो म्हणे नाही मॅम हेअर रिमूव्हलची आम्ही नाही ऍड करत आहे. म्हटलं मग काय. मग मी त्याला म्हटलं एक काम कर तू परत डायलॉग बोल. मग त्यांनी सांगितलं की यू हॅव अ हेअर प्रॉब्लेम सो दिस वी हॅव अ सोल्युशन. दिस ऑइल विल रिमूव्ह ऑल युअर हेअर प्रॉब्लेम. ऑल युअर हेअर प्रॉब्लेम. राईट. तर यांनी काय केलं प्रॉब्लेमच्या आधी पॉज घेतला आणि लॉंग पॉज घेतला. ओके. पॉज घेऊन मग प्रॉब्लेम्स बोलला. जे कोणीच ऐकलं नाही आणि परत दिस इज फॉर बोथ बॉईज अँड गर्ल्स ऐकलं. त्याच्यामुळे क्राऊड नुसतं हसायला लागलं. इतके हसले त्या दिवशी सगळेजण. मग मी याला म्हंटल तुला कोणी सांगितलं बाळा इथं पॉज घ्यायला. म्हणे मला एक्साइटमेंट क्रिएट करायची होती म्हणून मी प्रॉब्लेमच्या आधी पॉज घेतला. पण मी त्याला म्हटलं तू रॉंग ठिकाणी पॉज घेतल्यामुळे त्या सेंटेन्सचं कम्प्लीट मिनिंगच बदलून गेलं. राईट. सो हा प्रॉब्लेम तुमचा होऊ शकतो. आता हे खूप त्याला इंग्लिशचा खूप प्रॉब्लेम होता त्या मुलाला. सो ही डिडंट अंडरस्टँड. हे तुमच्यासारख्या मुलांकडनं नाही होणार. पण होतं काय आपल्याला बऱ्याचदा पॉज घ्यायचंच माहित नसतं. एकदा ट्रेन सुटली की ती अशी फास्ट पळायला लागते की फुल स्टॉप असतो सेंटेन्सेस मध्ये कॉमाज असतात. ते कशासाठी असतात आपण वाचताना त्या ठिकाणी थांबतो. जेव्हा सेंटेन्स मध्ये फुल स्टॉप येतो तेव्हा आपण काही सेकंदासाठी तिथे थांबतो आणि मग परत वाक्य वाचायला सुरुवात करतो. जेव्हा कॉमा लिहिलेला असतो तिथे पण आपण थांबतो.
आणि मग आपण पुढचं सेंटेन्स वाचतो. त्याचे पर्पज आहेत ते. सेम थिंग ओरल कम्युनिकेशन मध्ये असते. प्रत्येक वेळेस बोलताना फ्यू फ्रॅक्शन ऑफ सेकंडचा तुम्हाला पॉज घ्यायचा असतो. आणि पॉज कशासाठी घेतला जातो? तर त्या पॉजनी जे तुम्ही आधी बोललाय त्या गोष्टी समोरच्याच्या ब्रेन मध्ये फिट होतात. ही रिमेंबर्स व्हॉट एव्हर इज बीन सेड आणि मग तुम्ही पुढच्या गोष्टी कंटिन्यू करा. तुम्ही एकदम सगळं बंबाड केलं तर कोणाच्याच डोक्यात सगळं घुसत नाही आणि मग ते खूप केऑस होऊन जातो सगळा. So always remember, whenever you converse, take a right pauses. You need to stop in between. Do not go on continuously speaking just in the fear ki will you not remember the words or will you forget whatever you have been learning. राईट? असं नाही करायचं. विथ प्रॉपर पॉजेस तुम्हाला सेंटेन्सेस बोलायचे असतात. पॉजचा टायमिंग फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स असतो. इट इज नॉट व्हेरी लॉ लाईक आपल्या वाजपेयींसारखा नाही. राईट? आपले वाजपेयी कसे दिघानी पॉज घेऊन आपले स्पीचेस द्यायचे. तर तेवढा पॉज पण नको की मध्ये लोक वाट बघतायत, बोला आता, बोला आता, बोला आता. एवढे मोठे पॉजेस नाही घ्यायचे. सो pause is another thing which is very important for verbal communication. Next is vocabulary. If you want to speak a impressive, right? If you want to show a very good level of English, impressive English, you need to develop your vocabulary. You should use a thesaurus. You should know the alternate words, but they should be right words that can be used for the conversation. So you can try to build. आता जे जॉब करतात ना, तुम्हाला माहित असेल की तुमच्या कॉर्पोरेट मध्ये काही असे टिपिकल वर्ड्स फिरत असतात आणि ते वर्ड सगळ्यांच्या तोंडात बसलेले असतात. सो दॅट वे दे साऊंड लिटल बिट डिफरंट दॅन द नॉर्मल इंग्लिश स्पीकर. हे कॉर्पोरेट स्पीकर्स आणि नॉर्मल इंग्लिश स्पीकरची लँग्वेज थोडीशी वेगळी असते कारण ह्यांची खूप अशी कॉर्पोरेट रिलेटेड लँग्वेज असते इंग्लिशची. सो it is all with the vocabulary word. So इथे काय असतं, how to develop a vocabulary. So if you want to really develop a vocabulary, read lot of English. Read novels, read stories, read newspaper, right? Read whatever you can read in English and try to note down the few words out of it, which जिसका meaning आपको पता नहीं या जो चीजें आपको पता है and try to bring them in your day to day conversation. म्हणजे लिस्ट काढायची. 10 वर्ड्स तुम्हाला आज दिवसात सापडले की ह्या वर्डला हे म्हणतात मला माहित नव्हतं, या वर्डला हे म्हणतात मला माहित नव्हतं, मग मी ह्याला हे सबस्टिट्यूट वापरू शकतो अँड देन ट्राय टू यूज देम इन युअर कॉन्व्हर्सेशन. तसं 10 पैकी 2-3च वर्ड तुमच्या मेमरीत बसतील पण ते 3 वर्ड्सची तुमची व्होकॅब्युलरी वाढत जाते. And vocabulary will means those words will remain regular in your vocabulary if you keep them using in your conversation. नाहीतर नुसते पाठ करून ठेवले किंवा कुठेतरी लिहून ठेवले तर ते थोडे दिवसच लक्षात राहतात. But if you don't use them in your day to day conversation, तुम्ही विसरून जाता परत ते words. Okay, so that is how you have to develop your vocabulary. So for this the morale is you have to always be in talking in English. You have to at least try to spend an hour or more time to converse in English. That is the only key to this, to develop your communication. Practice is the only key. तुम्ही जेवढं तुमच्यासाठी एन्व्हायरमेंट क्रिएट कराल इंग्लिशचं, इंग्लिश न्यूज ऐकणं, इंग्लिश टाईप करणं, इंग्लिशच बघणं, इंग्लिश मूवीज बघणं. ओके, आता इंग्लिश मूवीज मध्ये बाकीच्या फालतू गोष्टी पण खूप असतात पण आपलं आपलं लक्ष कुठे पाहिजे की त्यांच्या कॉन्व्हर्सेशनवर. हाऊ डू दे स्पीक, द डे टू डे लँग्वेज ते कशी बोलतात, व्हॉट काइंड ऑफ वर्ड्स दे यूज. मग ते वर्ड्स मी यूज करू शकतो का माझ्या कॉन्व्हर्सेशन मध्ये, यूज इट. सो दॅट वे यू कॅन क्रिएट युअर vocabulary आणि लोक अशीच vocabulary बिल्ड करतात. राईट? पण एक लक्षात ठेवा की शशी थरूर सारखी पण vocabulary नका करू की तो इतके अवघड वर्ड्स वापरतो की त्याचं निम्म्याच्या वर कोणाला कळत पण नाही. मग अशा कॉन्व्हर्सेशनचा पण उपयोग नसतो की ते कोणाला समजतच नाहीये. कॉन्व्हर्सेशन मस्ट बी अंडरस्टूड बाय द अनदर पर्सन. तर तुम्ही लोक बघून ठरवायला पाहिजे की तुम्ही कोणाशी बोलताय. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीशी कॉन्व्हर्स करताय ज्यांनी आता आत्ताच इंग्लिश शिकले or he is not that good in English and you are trying to put a very big tough words on him and try to show him how good and fluent you are in English, but what is the use, right? He will have that impression that you are excellent in English, but whatever you have conversed, whatever you are trying to give message, he is not receiving it.
त्याला ते काही कळतच नाहीये, कारण त्याची तेवढी vocabularyच नाहीये त्या इंग्लिशची. So you have to be very careful about this vocabulary thing. Next is pronunciation. Now this is the one thing which you have to be really doing. मी एक सांगू, तुम्ही इंग्लिश किती पण सुपिरियर असा नका असू, तुम्ही आता आता बोलायला लागलेले असला, पण तुम्ही जर करेक्ट इंग्लिशचे प्रोनाउन्सिएशन केले ना, तरी सुद्धा तुमचं आहे ते इंग्लिश पण खूप छान इम्पॅक्ट करतं. So you should know how to correctly pronounce the words, right? Correct pronunciations is very important. When you correctly pronounce the word, it is going to create the correct impact on that person, right? For example, a very common word that we everyday use, right? आपण नाश्ता करतो, right? तुम्ही नाश्त्याला काय म्हणता? Breakfast. Yes, right? You all say it as a breakfast. But if you go and listen to the pronunciation, it is breakfast. F-A nahi hai, F-U pronounce hota. So when you pronounce it, you should say, come on, let's go for breakfast. It is not breakfast. It is breakfast. It is the way you pronounce it. Right? So if you say breakfast, समोरच्याला लगेच कळतं की अरे यार इसको पॉलिश्ड इंग्लिश आती है. He knows the right way to go. आता हे इथे मी काही वर्ड्स टाकलेत बघा. आपण सरळ सरळ व्हेजिटेबल, राईट? व्हेजिटेबल आणायला जाऊ, व्हेजिटेबल घेऊन ये, तर त्याचा जो दुसरा ई आहे ना तो सायलेंट आहे. सो यू हॅव टू प्रोनाउन्स इट एज व्हेजिटेबल. इट इज नॉट व्हेजिटेबल, इट इज व्हेजिटेबल, राईट? लेट्स गो अँड बाय सम व्हेजिटेबल, राईट? कम्फर्टेबल, कम्फर्टेबल म्हणतो का आपण? कम्फर्टेबल, ओ सायलेंट आहे. आमंड, हाफ, वुड, टॉक, हाल्फ, वुल्ड, टॉल्क असं नाही म्हणत ना आपण. तर सेम वे इथे पण एल सायलेंट आहे अल्मंड मध्ये पण. इट इज आमंड. ओके. ऑफन किंवा ऑफ्टन. आता आपण लोक ऑफन म्हणतो, अब्रॉडला मी लोकांना ऑफ्टन म्हणताना ऐकलेले. म्हणजे स्विस मध्ये जेव्हा तिकडची लोक प्रेझेंटेशन द्यायची तेव्हा ते ऑफ्टन ऑफ्टन यूज करायचे. नंतर कपॅसिटी, ऑन्टरप्रिनियर, राईट? एंटरप्रिनर म्हणतात. लिटरली स्वतःच स्टार्टअप करणारी लोक पण स्वतःला आय एम एन एंटरप्रिनियर म्हणतात. इतकं चुकीचं प्रोनाउन्सिएशन येते. यू शुड नॉट से एंटरप्रिनियर, इट इज ऑन्टरप्रिनियर. Okay, you are an entrepreneur. So you should know the right. See, publicly किती chaos होतो. मागे मी सिंहगडच्या एका कॉलेजला व्हिजिटिंगला जायचे लेक्चरर. त्यावेळेस त्यांच्या इथे एक इव्हेंट होता. त्या इव्हेंटच्या ह्याला त्यांनी मला अँकरिंग करायला सांगितलं होतं की मॅम तुम्ही प्रोग्राम कंडक्ट कराल का वगैरे. आणि तेव्हा एक आलेला फार्मसीचा एक कोणतरी होता, त्यांनी फार्मसीचा स्टार्टअप केलेला वगैरे, आणि त्यांनी येऊन तिथे त्याचं सगळं एक्सप्लेन केलं वगैरे असं. आणि तो स्वतः चारदा तिथे येऊन आय हॅव स्टार्टेड माय एंटरप्रिनियरशिप, आय एम द एंटरप्रिनियर. ते इतकं इरॅटिक साऊंड होत होतं माहितीये का. ऍटलीस्ट वेन यू आर गोइंग इन पब्लिक, the things that you are going to speak, the things that you are going to present in front of everybody, you should be very well aware of what the words you are going to pronounce, especially the different words जे की रेग्युलर नसतात. त्या वर्ड्सचं गुगलवर जा, तिथं टाईप करा, तिथे एक स्पीकर टाईप तुम्हाला साईन दिसेल, तिथे क्लिक केलं की ते ऐकवतं तुम्हाला की ह्याला प्रोनाउन्स कसं करायचं या वर्डला. टेक दैट एफर्ट, बिकॉज काफी लोगों में ना फिर इसका बहुत गंदा इम्पैक्ट होता है. पीपल स्टार्ट, व्हेन द अदर पीपल नो कि राइट प्रोनाउंसिएशन क्या है, दे विल दे विल मेक वैल्यू कर देते आपकी कि भाई बंदे को इंग्लिश नहीं आती. दे स्टार्ट थिंकिंग इन दैट वे. फिर स्वीट डिश होती है, हम लोग रेस्टोरेंट में जाते हैं, वी ऑर्डर द स्वीट डिश, उसको क्या बोलते हैं आप लोग? यस, बोलो. सब गलत ही बोलते होंगे, मुझे पता है. डेजर्ट बोलते हो, राइट? Yes, ma'am. Desert. Yes, we say desert. Actually डेझर्टचं एक्झॅक्टली मिनिंग काढलं तर इट इज अ वाळवंट. बरोबर, डेझर्ट म्हणजे वाळवंट येतं. स्वीट डिश म्हणून जे आपण डेझर्ट म्हणतो त्याला प्रोनाउन्सिएशन आहे डिझर्ट. इट इज प्रोनाउन्स्ड एज डिझर्ट अँड नॉट डेझर्ट. इट इज डिझर्ट. सो इथे डी आणि डे
हा फरक पडतो फक्त प्रोनाउन्सिएशन मध्ये. पण इट इज लाईक अ स्वीट डिश अँड वाळवंट, हे दोन त्याचे फरक पडतात बोलण्यामध्ये. नंतर विमेन, वुमेन म्हणतात, विमेन, राईट, गार्बेज. नंतर हा एक वर्ड आपल्या इंडियात माहीतच नाहीये. तुम्हाला माहितीये डास चावल्यावर आपल्याला जे होतं त्याला आपल्या इथं डॉक्टर्स घ्या, कोणीही घ्या, सगळे डेंग्यू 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 करतात. इव्हन टीव्ही वर सुद्धा सगळे, मी मेजॉरिटी लोकांना, बट ह्याचं राईट प्रोनाउन्सिएशन डेंगी आहे. इट इज कॉल्ड एज डेंगी, इट इज नॉट कॉल्ड एज डेंग्यू. इफ यू सी इन द अब्रॉड दिस थिंग, त्यांना डेंगी म्हणतात ते, इट इज नॉट डेंग्यू. आजमा, अनियन, राईट, पास्ता, अपोजिट, फिनान्स, डेट, पिझ्झा, बॉल, राईट, मोहितो. मोहितो पिलंय का कोणी? Virgin mojito or Yes. something, have you had? Yes, ma'am. Yes, Yeah, ma'am. many of us must have Yeah. had. So mojito, ते जे घेतात त्यांना माहित पहिल- असेल त्याला पहिल्यांदा मॅडम मोहितोला मोहितो हा, त्याला मोजिटो म्हणतात, बिकॉज इफ यू स्पेल इट इज प्रोनाउन्स लाईक दॅट ओनली. मोजिटो वाटतं ते, पण ऍक्च्युअली इट इज प्रोनाउन्स्ड एज मोहितो. ओके. नंतर हे प्रोनाउन्सिएशन, प्रोनाउन्सिएशन नाहीये, प्रोनाउन्सिएशन आहे. प्रोनाउन्सिएशनच्या स्पेलिंग मध्ये ओ येतच नाही आणि प्रोनाउन्स मध्ये ओ येतो. सो प्रोनाउन्स आणि प्रनन हा डिफरन्स आहे. तर हे पण खूप डिफरन्स पडतं. सो करायचं काय माहिती का, सिम्पल आहे. आता मॅम असे किती वर्ड्स आहेत, मग आम्ही काय काय ठेवणार, नो मॅटर. तुमचे डे टू डे कॉन्व्हर्सेशनचे वर्ड्स आहेत, लाईक व्हेजिटेबल, राईट, ब्रेकफास्ट, डिझर्ट, ह्याच्यावरती स्टार्ट करा काम करायला. एक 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 करत तुमचं हळूहळू चांगली कलेक्शन होईल गुड प्रोनाउन्सिएशनची. दुसरी गोष्ट, जेव्हा पण स्पेशली तुम्ही लोकांच्या समोर काही प्रेझेंटेशन देणार आहे, लोकांच्या समोर इंग्लिशमध्ये टॉक देणार आहे, लोकांच्या समोर स्पीच देणार आहे, त्यावेळेस मात्र आपलं जे काही रिटन कॉन्टेंट आहे, जे तुम्ही बोलणार आहात, त्याच्यात जर असे काही वर्ड्स आहेत तर मेक शुअर यू आर समवेअर मेकिंग देम इन अ करेक्ट, म्हणजे बघताय तुम्ही की त्याचे करेक्ट प्रोनाउन्सिएशन काय, इफ यू डोंट नो देम, राईट. तुम्हाला जर माहित नाहीये ते वर्ड आणि मग उगाच स्पेलिंग बघून त्यांना काहीतरी स्पेल करून द्यायचं, असं नाही करायचं. मेक शुअर गुगलवर टाका, तिथं स्पीकर ऑन करा, ते तुम्हाला ऐकवतं की काय, की त्याचं प्रोनाउन्सिएशन कसं असतं, अँड देन यू यूज इट इन अ पब्लिक. आपला फियास्को नको व्हायला, सगळ्यांच्या देखत असं नको व्हायला की आपण काहीतरी चुकीचं बोलतोय, राईट. तो हा पण एक कलर असतो ना, क्रीम कलर सारखा कलर असतो बघा, BEIG स्पेलिंग आहे त्याचं. तर त्याला सगळे बेज कलर म्हणतात, बीच कलर काहीतरी. हा, पण त्याचा ऍक्च्युअली बेज, इट इज प्रोनाउन्स्ड एज बेज कलर. तर त्याला बीच कलर म्हणतात. असं खूप गोष्टी आहेत. सी, नोबडी इज परफेक्ट इन एव्हरीथिंग. सो इट इज नॉट समथिंग यू हॅव टू फील बॅड अबाउट युअर सेल्फ. पण आपल्याला जर सुधारायला चान्स मिळतोय तर का सुधारायचं नाही, मला हे म्हणायचंय, राईट. इथं कोणीच एवढं परफेक्ट नाही. इव्हन तुम्हाला माहितीये अब्रॉडच्या कंट्रीज मध्ये सुद्धा इंग्लिश बोलताना ते खूप मिस्टेक्स करतात. इट इज नॉट दॅट दे आर व्हेरी परफेक्ट विथ इट. युरोपमध्ये तर खूप करतात कारण ती त्यांची मदर टंग नाहीये. Yeah, ma'am. As I Yeah. heard, Indian English is very grammatically correct, or that pronouns correct than other countries. Yes, especially if you go to any European country, na, they have their own languages, and that is why English comes their second, third, fourth language. That is why they just learn it for the conversation purpose. त्याच्यामुळे इंग्लिश, नेटिव्ह इंग्लिश स्पीकर जर सोडले, लाईक ऑस्ट्रेलिया किंवा हे अशा कंट्रीज, US, UK, तर बाकी ठिकाणी ते सुद्धा इतकं चुकीचं इंग्लिश बोलतात, चुकीचे वर्ड्स प्रोनाउन्स करतात. इकडे फ्रान्स साईडला तर ऐकवत नाही असं इंग्लिश बोलतात, माहिती का तुम्हाला. फक्त त्यांना फॉरेनचा ऍक्सेंट असतो म्हणून ते तिकडे आपल्यापेक्षा शायनिंग केल्यासारखं वाटतं. रादर वी आर फार बेटर दॅन देम. सच वे वी आर फार बेटर. इंटेलेक्च्युअली ऑल्सो वी आर फार बेटर दॅन. आपले इम्प्लिमेंटेशन खूप स्ट्रॉंग आहेत त्या लोकांपेक्षा. त्यांना फक्त फॅसिलिटीज अवेलेबल आहेत ऍट व्हेरी अर्ली एज, की त्यांच्याकडे जास्त पॉप्युलेशन नसल्यामुळे त्यांच्याकडे खूप ऍडव्हान्स लेवलच्या गोष्टी अवेलेबल आहेत ज्या आपल्याला मिळत नाही. हे त्याच्यामुळे आपण मागे राहतो. पण इंटेलेक्च्युअल वाईज, राईट, एफर्ट्स वाईज
इंग्लिश वाईज, ह्या सगळ्या पॅरामीटर्स मध्ये वी स्टँड फार अहेड दॅन देम. फ्रँकली वी हॅड स्टेड देअर अँड वी हॅड सीन द डिफरन्सेस. सो आपलं इंडियाचं नॉलेज खरंच खूप भारी आहे माहितीये. म्हणजे आपले इंडियन्स खूप हुशार असतात, खूप इंटेलिजंट असतात. फक्त आपल्याला ना एक्सपोजर कमी पडतो, कारण आपल्याकडे पॉप्युलेशन मुळे गरिबी आणि त्याच्यामुळे आपल्याला सगळं अवेलेबल होत नाही. त्यांच्याकडे ते सगळं आहे, ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी, जे आपल्याकडे खूप रेअरली असतात. अँड दॅट इज द ओनली रिझन वाय द क्राऊड फ्रॉम इंडिया गोज देअर. आणि तिथं ते करून आपल्याला वाटतं आम्ही लय भारी भारी केलं काहीतरी. असं काही नाही माहिती का. आपलं इम्प्लिमेंटेशन, थॉट प्रोसेस, द वे वी थिंक, द वे वी कनेक्ट द डॉट्स is very intellectually way we do it, rather than those people are very slow in all these things. इतके फास्ट नाही येते, फक्त एक्सपोजर मुळे त्यांना आपल्यापेक्षा थोडस गोष्टी जास्त माहिती झालेल्या आहेत, एवढंच त्याच्यामध्ये फरक आहे. सो nothing, do not see, whenever you want to talk to any foreigner, you want to talk to any of your foreign clients, never have any botheration about की माझा ऍक्सेंट असं आहे का, आणि मग माझं इंग्लिश तर कसं वाटेल, मग वाय शुड आय टॉक. काही नाही, ते काही दोन शिंग लावून आलेले नाहीये. पहिली गोष्ट, ते जर US आणि UK चे असतील तर ती त्यांची मदर टंग आहे. त्यांना मराठी बोलायला लावा बरं, किती फास्ट बोलतात बघू आपण. राईट. सो त्यांची ती मदर टंग आहे, ते जन्मल्यापासून इंग्लिशच बोलतायत. सो नॅचरली त्यांची फ्लुएन्सी असणार आहे. राईट. त्यांनी जरी आपल्या इथे येऊन मराठी शिकले तर आपल्या एवढं फ्लुएंट ते कधीच बोलू शकणार नाही. सो डू नॉट हॅव दिस काइंड ऑफ निगेटिव्ह माइंडसेट अबाउट युअर सेल्फ. वी आर फार बेटर देन दिस. कॉन्फिडेंटली बोलायचं, बिंदास बोलायचं. फक्त जेवढं होईल आपल्याला, जेवढं एक्सपोजर मिळतंय ना, आपल्याला जे कळतंय की हे असं करायला पाहिजे, ते इम्प्लिमेंट करत जायचं. And see, at a point you will be so confident talking to anybody. So speaking in English is nothing a rocket science thing. की त्याला फार काही कोचिंग पाहिजे, खूप हे पाहिजे, फक्त प्रॅक्टिस पाहिजे असते. तुम्ही आताही ठरवलं ना, रोज 1 तास मी इंग्लिश मध्ये बोलत जाईल, महिनाभरात तुमच्यातला कॉन्फिडन्स चेंज होतो की नाही, माझं चॅलेंज आहे. तुम्ही लगेच बोलायला लागाल, लगेच तुमच्यातला कॉन्फिडन्स. गो इन द सराउंडिंग वेअर पीपल आर स्पीकिंग इन इंग्लिश, यू स्टार्ट डेव्हलपिंग. आय हॅव सीन स्टुडंट्स जे अजिबात इंग्लिश बोलायचे नाही, ओनली दे वेंट इन अ जॉब वेअर एव्हरीबडी वॉज स्पीकिंग इन इंग्लिश इन द सराउंडिंग. विदिन अ 1 to 2 months ही मुलं इंग्लिश बोलायला लागली, ऐकून ऐकून फक्त, ओनली बाय लिस्निंग, की कसं बोलतात, काय बोलतात, अँड दे स्टार्टेड युझिंग दोज सेम वर्ड्स अँड सेंटेन्सेस, आणि यायला लागलं त्यांना. So it is nothing difficult, do not have those phobias and do not stay behind because of this. की मला इंग्लिश येत नाही म्हणून मी माझ्या क्लायंटशी बोलायला जात नाही. डोंट लूज द ऑपॉर्च्युनिटीज. राईट. जस्ट त्या छोट्या छोट्या गोष्टींवर काम करा, प्रॅक्टिस ठेवा, छोटे छोटे प्रोनाउन्सिएशन वर लक्ष द्या, त्याच्यामुळे तुमचं इम्प्रेसिव्ह वाटतं इंग्लिश. अँड दॅट इज व्हॉट द वर्बल कम्युनिकेशन हॅज. इट हॅज ओनली वर्ड्स, how to stress them, how to tone them, how to use the volume. That is the only key for the verbal communication. आणि pronunciation. वर्बल मध्ये एवढंच येतं. ऍडव्हान्टेजेस काय वर्बल कम्युनिकेशनचे? गुड लेवल ऑफ अंडरस्टँडिंग अँड ट्रान्स. आता सिम्पल, तुम्ही लॉजिकल पाहिलं तर वर्बल कम्युनिकेशन मध्ये काय होतं, तुम्ही समोरासमोर बोलता किंवा व्यक्ती तिथेच असतो when you are talking to that person, so things get clarified immediately. There is a transparency in whatever you are speaking, right? Then you get immediate feedback. If you are sitting in front of the person, त्याचे facial expression नी, whether he agrees, don't agree to whatever you are saying, you can immediately make out. It reduces the time, it saves money. ओके, सिम्पल सेट सगळे जनरल आहे. हे पीपीटी तुम्ही पण वाचू शकता, मला नाही वाटत त्याच्यात ते फार आहे. डिसएडव्हान्टेजेस इज प्रूफ राहत नाही, हा सगळ्यात मोठा डिसएडव्हान्टेज आहे. आपण सगळंच रेकॉर्ड नाही करत बसत आपण दिवसभर काय बोलतो ते. राईट. सो वी डोंट कीप रेकॉर्डिंग एव्हरीथिंग दॅट वी आर कॉन्व्हर्सिंग. सो वी डोंट हॅव प्रूफ इफ यू वॉन्ट टू शो समथिंग टू समवन की हा मला असं बोलला आणि तो मला तसं बोलला, अनलेस यू हॅव सम एव्हिडन्सेस. लाईक ह्याच्या केसमध्ये WNS मध्ये जे झालं होतं, तिथे लोक होती आजूबाजूला सांगायला. सो दॅट इज वाय ही हॅड समबडी अराउंड. पण कोणीच नसतं तर हाऊ कुड ही प्रूव्ह की बाबा हा मला असं बोलला म्हणून, राईट, किंवा हे असं झालं म्हणून. सो दॅट इज द प्रॉब्लेम विथ दिस. Then you can't explain the huge data. If you have a, like for example, whenever you get a job and they give you an offer letter, right? तुम्ही कधीच कोणी ऑफर लेटर घेऊन एक एक वर्ड अन वर्ड, पान तुम्हाला वाचून दाखवते असं कुठंच होत नाही. राईट. तुम्ही वाचा,
ते 4-5 पानाचं असतं, त्याच्यात ढिगाणी रुल्स अँड रेग्युलेशन्स असतात जे आयडियली आपण कोणीच वाचत नाही आणि डिरेक्टली यू साइन अँड गिव्ह इट टू देम. दॅट इज देअर पॉलिसी, की ते वाचायला लावायचंच नाही. आता माझ्या काही स्टुडंट्सला येतं ना, तर सकाळी येतं लेटर, ऑफर लेटर, आणि संध्याकाळी सबमिट करा म्हणून सांगतात 5 वाजता. घाई करतात नुसती आणि त्याच्यासोबत ढिगाणी डॉक्युमेंटची लिस्ट पाठवलेली असते. मग त्या स्टुडंटला येतं टेन्शन, डॉक्युमेंट सगळं तयार करून पाठवायचेत मॅम 5 पर्यंत. तो ते ऑफर लेटर वाचत पण नाही. मग त्याच्यामध्ये काही क्लॉज असतात ते काही लक्षात येत नाही. मागे एका स्टुडंटचं झालं होतं. तो कॉन्सेप्ट म्हणून कंपनीमध्ये जॉबला आहे आणि एसकेपी म्हणून कंपनीमध्ये दुसरे ओपनिंग झाले होते. तर त्याचे क्लासमेट तिथे एसकेपीत लागलेले होते आणि त्यांच्या थ्रू ती ओपनिंग आली होती. सो ही थॉट की मला एवढा चांगला रेफरन्स आहे तर मला मिळून जाईल. इकडे त्याला 8 महिने झाले होते. 7-8 महिने झाले होते कॉन्सेप्ट मध्ये. तर ही वॉज लाईक की मॅम मी एसकेपीत अप्लाय करतोय, यांच्या थ्रू जातोय. तर मी म्हटलं कर, इकडनं इंटरनल रेफरन्स आहे आणि होत असेल तर चांगली कंपनी एसकेपी पण. तर ही वॉज लाईक, पण मला एकदम क्लिक झालं. मी म्हटलं पण तुझ्या ऑफर लेटर मध्ये काही त्यांचं क्लॉज नाहीये ना? तर तो म्हणे नाही मॅम, त्यांनी आम्हाला असं काही नाही सांगितलं की बॉन्ड आहे वगैरे असं. तर ते फॉर्च्युनेटली त्याच्या मोबाईल मध्ये होतं ऑफर लेटर, त्यांनी मला दिलं. आय रेड दॅट. त्याच्यात एक टर्मिनेशन क्लॉजच्या अंडर टाकलं होतं की तुम्ही 1 वर्षाच्या आत जर जॉब सोडला तर 2 महिन्याची सॅलरी तुम्ही सबमिट करायची कंपनीला तिथे. आणि ते त्यांनी कधी वाचलेलंच नव्हतं. मग मी त्याला ते दाखवलं. म्हटलं तुला ऑलरेडी आता 8-9 महिने झालेत. 2-3 महिन्यासाठी कशाला म्हटलं तू उगाचच या क्लॉज मध्ये अडकतो. थांब म्हटलं, हे कम्प्लीट कर, नंतर दुसरीकडे ट्राय कर. मग आता त्याला 1 वर्ष संपलं अँड ही गॉट जॉब इन अर्न्स्ट अँड यंग. EY आहे ना? यू नो दॅट कंपनी? अर्न्स्ट अँड यंग. EY म्हणून आहे. चांगली कंपनी आणि दे गिव्ह गुड पॅकेजेस ऑल्सो. तर तिथे त्याचं सिलेक्शन झालं अँड ही गॉट जॉब ओव्हर देअर. सो अशा टाईपच्या गोष्टी होतात. सो व्हॉट आय वॉन्ट इज की अशा लार्ज डॉक्युमेंट्सला यू कांट गो ऑन व्हर्बल कम्युनिकेशन. तिथे मग तुम्हाला ते पेपरवरच करायला लागतं. सो दीज आर द some limitations of this. Now, next part of verbal communication is non-verbal communication. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. आता हे खाली बघा, अल्बर्ट मेहरबी यांनी काय सांगितलंय. whenever you are conversing, whenever you are speaking to someone, right, टोन ऑफ व्हॉइस किती इम्पॅक्ट करतो? 38%. टोनिंग, टोनिंग कसं, कुठल्या टोन मध्ये बोलताय. मी मगाशी एक्झाम्पल दिलं तुम्हाला, ॲरोगन्स वाटतं, सॉफ्ट स्पोकन वाटतं का कसं वाटतं, हे तुमच्या टोनिंग वर डिपेंड करतं. 7% फक्त तुमचे वर्ड्स इम्पॅक्ट करतात. ते तुम्ही जे टेन्शन घेतलंय ना, वोकॅबलरी आणि शब्द हे त्याचा इम्पॅक्ट फक्त 7%. तुमचं टोनिंगचा 38% आणि 55% इम्पॅक्ट हा तुमचा नॉन व्हर्बल आहे. नॉन व्हर्बल म्हणजे जिथं शब्द वर्ड्स काही येतच नाहीत, फक्त तुमची बॉडी लँग्वेज. The way you are looking, the way you show the confidence from your body language, the way you are giving eye contact to that person, the way you are moving your hands, right, the way you are grooming your personality is, या गोष्टींचा एंटायर 55% इफेक्ट पडतो. And this is a person who was a scientist who has studied in this so much, अल्बर्ट मेहरबियन म्हणून. आणि त्याचा हा रूल खूप फेमस आहे. And this is very true. You also observe whenever you are conversing with someone verbally, right, तुम्ही त्याच्या नुसत्या शब्दांकडे लक्ष नसतं तुमचं. तुम्ही त्याच्या आय कॉन्टॅक्ट कडे बघता, तुम्ही त्याच्या बॉडी लँग्वेज कडे बघता. तेव्हा तुम्हाला विश्वास बसतो की तो बोलतोय ते खरंय का. तुम्हाला तेव्हा वाटतं. एखादा व्यक्ती बोलता बोलता तुम्हाला आय कॉन्टॅक्ट देतच नाहीये, युअर माइंड स्टार्ट थिंकिंग, शुड आय ट्रस्ट हिम, हा तर मला आय कॉन्टॅक्ट पण देत नाही, मग हा खोटं बोलतोय का, राईट. सो द इम्पॅक्ट इज नॉट बिकॉज ऑफ वर्ड्स. वर्ड्स तर तो तुम्हाला बिलीव्ह करण्याचेच बोलतोय, बट यू आर नॉट स्टील बिलिव्हिंग बिकॉज ऑफ नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. सो नॉन व्हर्बल कम्युनिकेशन इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या पर्सनॅलिटीचा अहम भाग ह्याच्यामध्ये येतो. की म्हणून माझे जे बाकी कुठे ह्याचे लेक्चर्स असतात ना, इट स्टार्ट विथ ग्रूमिंग, राईट. ग्रूमिंग सोबत स्टार्ट होतात की हाऊ टू ग्रूम युअर सेल्फ फॉर द कॉर्पोरेट, हाऊ टू स्टँड, हाऊ टू ड्रेस, हाऊ टू कॅरी युअर हेअर, हाऊ टू लुक लाईक अ प्रोफेशनल. बिकॉज नॉन व्हर्बलचा इम्पॅक्ट आहे हा. इट इज नॉट फॉर शायनिंग, इट इज नॉट टू शायनिंग मारायची आहे,
कॉर्पोरेट सारखं स्टाईल करून जायची, तसं नसतं. त्याचा इम्पॅक्ट असतो जो लोकांवर पडतो आणि तो 55% तुमच्या कॉन्व्हर्सेशन मध्ये. म्हणून आपल्याला तिथून काम सुरू करायला लागतं. आता एखादा खूप हुशार आहे, टॉपर आहे, पण पाठीतनं पोक काढून चालतोय, राईट? बोलताना कोणाकडे बघून पण बोलत नाही, खाली बघून बोलतो. काही ना, माझ्या सोसायटीतच वरती एक मुलगा राहतो, स्कूलमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे इंजिनिअरिंगला, मिळालेलं त्याला, एकदम चांगल्या कंपनीमध्ये जॉबला आहे, पण बोलतच नाही, कोणाशीच बोलत नाही, तोंडच उघडत नाही त्याचं. आपल्याशी कॉन्व्हर्स करणं, एस्पेशली ऑपोजिट जेंडरशी बोलताना, तर तो खाली जमिनीकडे बघून बोलतो, उंचच्या उंच आहे, त्याच्यामुळे बॉडी लँग्वेज पण कॉन्फिडेंट नाही, असा पाठीत वाकलेला आहे, अजिबात त्याचा इम्प्रेशन पडत नाही, म्हणजे इम्पॅक्टच पडत नाही. आणि जेव्हा जेव्हा तो कॉन्व्हर्स करतो ना, तेव्हा तेव्हा त्याचे या अदर बॉडी लँग्वेज, हे बॉडी पोस्चर, हे खाली बघून बोलणं, ह्यानी ना तो काय बोलतो त्याचा काही इम्पॅक्टच पडत नाही. म्हणजे लिटरली आम्ही ऐकल्यासारखं ऐकलं म्हणून करतो आणि निघून जातो. कोणाच्या लक्षात पण राहत नाही तो काय बोलून गेला ते, कारण तो इम्पॅक्टच पडत नाही त्याच्या पर्सनॅलिटीचा. आणि हे बऱ्याच जणांच्या पर्सनॅलिटीचे प्रॉब्लेम होतात. सो you have to work on this. So observe your body language. Observe while conversing how you stand. Do you show that confidence from your body? तुमचं बॉडी स्टँडिंग पोस्चर राईट असतं की नाही? कोणी पोट बाहेर काढून उभं राहतं उभं राहताना, कोणी पाठीत वाकून उभं राहतं, राईट? कोणी पाय वाकडं करून उभं राहतं. देर आर मेनी पोजेस. आता क्लासरूम असतं तर मी तुम्हाला डेमो करून दाखवला असता की कसं कसं लोक उभं राहतात ते विक्षिप्तपणे, राईट? तुमची चाल, मुलांची चाल कशी रुबाबदार पाहिजे, दोन्ही पायात थोडंसं डिस्टन्स ठेवून तुम्ही चाललं पाहिजे. मुली पाय जवळ ठेवून चालतात, काही मुली मुलांसारखं चालायला जातात, एकदम मॅनिश वॉक, इतकं घाण दिसतं ते, राईट? इट लुक सो बॅड. तुमचं फेमिनाईन आहे ते फेमिनाईन ठेवा, त्याला उगाचच बॉईश करायला जाऊ नका. आणि बॉईजनी मॅनिश राहायला पाहिजे, त्या पर्सनॅलिटीजचा इम्पॅक्ट पडतो. इम्पॅक्ट सगळ्या बाजूनी पडतो. दिसणं फक्त कोणाला तरी इम्प्रेस करायला, अफेअर करायला नसतं, त्याचा तुमच्या कम्युनिकेशनवर पण तेवढाच इम्पॅक्ट पडतो. बिकॉज यू आर प्रॉपर इन युअर अटायर, you are proper in your body language, you are proper in your eye contact, the other person will trust you. He will believe in what you are trying to say. He will always look forward for talking to you. Whoever it is, your client or anybody, एक इम्पॅक्ट पडतो तुमच्या पर्सनॅलिटीचा. आणि कुठल्याही पर्सनॅलिटीला एक लक्षात ठेवा, कुठला स्टँडर्ड फॉर्मॅट नाहीये. तर या रॉंग बिलीफ मध्ये राहू नका की मी उंचच नाही, मला मी माझी फिगरच नाही, मी जाडच आहे, मी गोरीच नाही, मी काळीच नाही. डू नॉट हॅव दॅट काइंड ऑफ मिसबिलीफ. असं कुठलीच ब्युटीला असं कोणीच हे नाही केलेलं. तुम्ही डस्की ब्युटीचे पण फॅन आहात आणि गोऱ्या गोऱ्या ऍक्ट्रेसेसचे पण फॅन आहात, राईट? तुम्हाला उंच असलेला ऋतिक पण आवडतो आणि तुम्हाला बुटका असलेला आमिर खान पण आवडतो, right? So there is no parameter. It is how you carry yourself, that is very important. How you maintain yourself, that is very important. Doesn't matter if you're bulky or you're very slim, right? The way you dress up, that looks very nice on you. Even though you are a fat, you create an impression. तुम्ही up impression create करता. So choosing right attire, choosing right makeup, choosing right ways of gestures and this creates an impact. आणि हा 55% इम्पॅक्ट आहे तुमच्या कॉन्व्हर्सेशन मध्ये. अलॉंग विथ दिस अजून बरेच पॅरामीटर्स आहेत, ते आपण नेक्स्ट क्लास मध्ये कंटिन्यू करू, कारण आता होणार नाहीत ते. 2च मिनिटं राहिली आहेत आपल्याकडे. पण ट्रस्ट मी, तुम्ही होमवर्क टाईप एक करा की तुमचं एक मिरर समोर उभं राहून बॉडी लँग्वेज बघा की माझी बॉडी लँग्वेज कशी आहे, मी पाठीतनं स्ट्रेट उभा राहतो का, राईट? मी लोकांशी बोलताना सरळ नजरेला नजर देऊन बोलतो की नाही, आणि दोन्ही जेंडर सोबत, ऑपोजिट पण आणि तुमच्या सोबत, तुमच्यासारखे पण, म्हणजे बॉईज टू गर्ल्स ऑल्सो अँड गर्ल्स टू बॉईज ऑल्सो. तिथं मुलं लगेच डोळे खाली जातात किंवा मुलींचे पण जातात, राईट? त्याच्यानंतर आर यू ट्राइंग टू डू दिस थिंग, म्हणजे तुमचं बॉडी लँग्वेज, वॉक कसा आहे तुमचा, इम्प्रेसिव्ह वॉक करता की नाही तुम्ही, राईट? तुम्ही तुमच्या बॉडीला सूट होणारे कपडे घालता की नाही, तुमच्या फिजिकला एनहान्स करणारे कपडे घालता की नाही, तर तुम्ही ज्याच्यामध्ये शाबी दिसता असे चॉईसेस करून ठेवले, तुमच्या कॉम्प्लेक्शनला सुटेबल कलरचे तुमचे शर्ट्स आणि ड्रेसेस असतात की नाही. दीज ऑल थिंग यू हॅव टू थिंक. This
क्रिएट इम्पॅक्ट. हे चोचले नाहीयेत, हे नुसतं दिखावा आहे अशातला भाग नाहीये. ट्रस्ट मी, ह्याचा इम्पॅक्ट मेजॉरिटीली होतो प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि त्याच्यामुळे तुमच्यात बाकी सगळं टॅलेंट असून, तुमच्यात जास्त क्रिएटिव्हिटी असून, तुमच्यामध्ये जास्त परफॉर्मन्स असून, यू आर व्हेरी गुड ऍट वर्क, यू आर व्हेरी गुड ऍट टेक्निकली, पण तरी सुद्धा तुम्ही कुठेतरी सेटबॅक का खाताय? आणि ही लोक जी त्याच्यात काहीच नाही पण ती फक्त हे मेंटेन करून कसं काय पुढे जातात, हा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर त्याचं उत्तर हे की समवेअर यू आर लॅकिंग इन दिस 55% बॉडी लँग्वेज नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये. त्याच्यावरती आपल्याला काम करायचंय. अँड ट्रस्ट मी, ते काम करा आणि बघा तुमच्या कम्युनिकेशनचा इम्पॅक्ट चेंज होतो की नाही लोकांवरती. पीपल विल स्टार्ट लिस्निंग टू यू, they will start believing in you. So next class we will see all these parameters. खाली जो चार्ट दाखवलाय ना तो वन बाय वन आपण एक्सप्लेन करून तुम्हाला सांगणार आहे की काय काय नॉन व्हर्बल पॅरामीटर्स असतात आणि ते कसे कसे तुम्हाला इम्पॅक्ट करतात आणि तुम्ही कसं कसं त्याच्यासाठी लक्ष दिलं पाहिजे. So these all things we'll cover in next class. Okay? So I think it's 7. So we'll stop here and see you all next week. Okay? So thank you. Bye. Thank you, ma'am. Okay. Thank you, ma'am. Bye.